संडे म्हटला की बऱ्याच जणांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनतं. मग कधी-कधी चिकन बनतं, कधी-कधी फिश बनतात. तर आजच्या संडेमध्ये आम्ही मस्त असं मालवणी पद्धतीने चिकन बनवलेलं. खूप सुंदर असं चिकन झालेलं. तर पूर्ण संडेला जे मी जेवण बनवलेलं, तर ते सगळं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. त्याच्यामध्ये चिकन करी आहे. ही मस्त अशी सोलकढी आहे. ती फार वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी भरपूर असं तेल घेतलेलं आहे. थोडीशी तेजपानं घातलेली आहे, ती थोडीशी हलकी भाजून घेतली आणि नंतर मग याच्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा. कांदा परतवून झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो आहे, तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो पण छान अगदी परतवून घ्यायचा. तर मस्त असं आपण झणझणीत असं मालवणी चिकन इथं करत आहोत. तर थोडा मी इथं काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, जेणेकरून आपल्या चिकनच्या तर्रीचा रंग मस्त असा लाल येईल. आणि हे 1 किलो इथं गावरान चिकन आहे, तर ते मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. याला मी थोडं मीठ, थोडासा लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट आणि चिकन मसाला तो लावलेला आहे आणि ते लावून मी त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. नंतर मग याच्यामध्ये मी आमचा घरगुती मालवणी भाजका मसाला तो घातलेला आहे. थोडीशी हळद घातलेली आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ठेवायचं आहे आणि चिकन चांगलं फोडणीमध्ये परतवून घ्यायचं आहे. आणि चांगलं परतवून घेतल्यानंतर मग याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला चिकन आता शिजवून घ्यायचं आहे. फक्त 1 मिनिटासाठी गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि नंतर मग मध्यम ते स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. झाकून घेतलेलं आहे मी चिकन. वरती थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून चिकन खाली अजिबात लागणार नाही. तर आता पुढची कृती बघूया. तर त्याच्यासाठी मी इथं खोबरं खोवून घेतलेलं आहे. ओलं नारळाचा भरपूर असा किस मी काढून घेतलेला आहे, कारण आपण याच्यासाठी एक खोबरं तर भाजूनच घेणार आहोत ग्रेव्हीसाठी आणि दुसरं म्हणजे ओल्या नारळापासून आपण सोलकढी पण बनवणार आहोत. तर वाटण करण्यासाठी बघा, तेलामध्ये मी थोडे आल्याचे तुकडे आणि थोडा लसूण घातलेला आहे आणि तो थोडा परतवून घेतलेला आहे. आणि नंतर मग त्याच्यामध्ये एक कांदा आहे, तो उभा चिरून घातलेला आहे. तो पण मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. भाताचा कुकर पण मी लावून घेतलेला होता आणि मस्त असा कांदा बघा छान अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत परतवून घेतलेला होता. आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं वाटण बनवायचं आहे. मी थोडंसं वाटण जास्तच बनवलेलं होतं आणि याच्यामध्ये थोडीशी ही हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. थोडी नाही, थोडी जास्तच. शक्यतो हिरव्या कोथिंबीरीचे जे देठ असतात ते इथं वापरा. त्याने चव जी आहे ती वाटणाला खूप छान येते आणि हे मस्त अगदी खोबरं जे आहे ते खरपूस असं मस्त त्याचा वास सुटेपर्यंत छान अगदी भाजून घ्यायचं आहे. हे बेसिक मालवणी वाटण आहे. तर हे वाटण वापरून तुम्ही चिकन, मटण, बऱ्याचशा उसळी किंवा आमटी असे प्रकार करू शकता. फ्रीजमध्ये अगदी 8 दिवस आरामात टिकतं. जर उरलेलं जे ओलं खोबरं होतं ते मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं. त्यात अगदी 2 छोटे तुकडे आल्याचे घातले आणि हे 7-8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आपण मस्त अशी सोलकढी बनवणार आहोत आणि हे नुसतंच फिरवून घेतलं, जेणेकरून हे जरा थोडंसं बारीक होईल. लसूण पण याच्यामध्ये थोडा बारीक होतो. आणि नंतर मग याच्यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे. थोडं कोमट पाणी वापरायचं सोलकढी करताना आणि ते एकदम बारीक फिरवून घेतलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये मी काढून घेतलेला आहे. आपल्याला याचा सगळा जो रस आहे तो काढून घ्यायचा आहे. चाळणी मात्र इथं प्लास्टिकची वगैरे वापरू नका, स्टीलचीच वापरा. आणि मस्त असं थोडंसं कोमट पाणी वापरूनच आपल्याला ह्याच्यातला सगळा जो नारळाचा रस आहे किंवा नारळाचं दूध आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. मस्तपैकी मी 2 वेळा तरी कोमट पाणी इथं वापरलं आणि भरपूर असा हा नारळाचा रस मी काढून घेतलेला आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलं तर सोलकढी मात्र तुमची अशी पातळ होईल, दाटसर लागणार नाही. तर सगळं पाणी आहे ते पुन्हा मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं, कारण याला आता आपल्याला परत एकदा गाळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडंफार खोबरं राहतं, तर तो खोबऱ्याचा चव आहे तो सगळा निघून जाईल आणि नुसतं प्लेन असं आपल्याला नारळाचं दूध मिळेल. तर हे बघा, एवढाच सुद्धा ह्याच्यामध्ये राहिलेलं, तर त्याच्यातलं पण मी सगळं दूध काढून घेतलं आणि आपल्याला मस्त असं प्लेन भरपूर असं नारळाचं दूध इथं मिळालेलं आहे. ते आता मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. ही मस्त अशी सोलकढी बनवण्याची ऑथेंटिक अशी पद्धत आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये प्रत्येक घरामध्ये, मालवणमध्ये किंवा आपल्या कोकणामध्ये अशाच प्रकारे सोलकढी बनवली जाते. तुमच्याकडे जर कुठली वेगळी पद्धत असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर याच्यामध्ये मी चवीप्रमाणे थोडं मीठ घातलेलं आहे आणि नंतर मग याच्यामध्ये थोडा हिंग घातलेला आहे. सोलकढी शक्यतो पचनासाठी वापरतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये हिंग घालायचा. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मी हा आगळ म्हणजे कोकमाचा रस घातलेला आहे.
तर याच्यामुळेच ह्या सोलकडीचा रंग असा मस्त असा गुलाबीसर येतो आणि चव पण खूप भारी लागते. आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असा पिंक रंग या सोलकडीला आलेला आहे. तर मस्त अशी आपली इथं सोलकढी तयार झालेली आहे. पण अजूनही याच्यात काही गोष्टी ॲड करायच्या आहेत, त्या मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर वाटण जे मगाशी आपण भाजून घेतलं तर ते मी आता गार करून घेतलं आणि मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतलं आणि बारीक फिरवून पण घेतलेलं आहे. एकदम बारीक फिरवायचं नाही, थोडंसं हलकं जाडसर ठेवायचं आहे. इथं चिकन पण छान अगदी शिजून आलेलं आहे. हे बघा, गावरान चिकन असेल तर थोडा वेळ लागेल. आणि हे याच्यामध्ये वाटण ॲड केलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कितपत पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं वाटण बनवायचं आहे आणि त्या प्रमाणातच तुम्हाला इथं पाणी ॲड करायचं आहे. तर हे सगळं असं छान असं एकत्र करून घेतलं मस्त असं आणि एक भरपूर अशी याला 5 मिनिटाची चांगली उकळी येऊ द्यायची. आता मी काय केलेलं आहे तर ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4 आणि त्या गॅसवर अशा मस्त अशा भाजून घेतलेल्या आहेत. आणि ह्या भाजलेल्या मिरच्या मी आता सोलकढीत टाकणार आहे. थोडी वेगळी बघा पद्धत आहे ही सोलकढीची. तर ही खूप जुनी पद्धत आहे, माझी मावशी किंवा माझी आई ही पद्धत वापरायची. आणि ही भाजलेली मिरची नंतर मग सोलकढीमध्ये फोडायची. म्हणजे अशी जी सोलकढी आपण तयार करतो ना ती पचनासाठी खूप चांगली असते. थोडी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि ही बघा आपली मस्त अशी सोलकढी इथं तयार झालेली आहे. खूप चवदार लागते. अशा प्रकारे नक्की एकदा सोलकढी करून बघा, तुम्हाला चवीत नक्की फरक जाणवेल. तर मस्त अशी आपली इथं सोलकढी पण तयार झालेली आहे. चिकनला पण मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा, आणि मस्त आपलं इथं मालवणी चिकन रस्सा इथं तयार झालेला आहे. खूप सुंदर लागतो हा रस्सा, खूप प्रसिद्ध आहे मालवणी चिकन. तर अशा प्रकारे तुम्ही हे चिकन बनवून बघा, तुम्हाला पण मस्त असं लागेल हे चिकन. तर बघू शकता छान असं हे मालवणी चिकन पण इथं तयार झालेलं आहे. सोलकढी झाली, भात झाला, चिकन झालं. आता पुढे मी याच्यासाठी थोडीशी कोशिंबीर केलेली. मग याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्याच्यावर थोडंसं मीठ आणि लिंबू घालून हे असं तोंडी लावण्यासाठी तयार केलेलं. भाकरी पण भाजून घेतलेल्या. तर ज्वारीच्या पिठाच्या मी इथं भाकरी तयार केलेल्या. त्यामुळे मस्त असा आमचा संडेचा बेत तयार इथं झालेला होता. तर मस्त अशी भाकरी पण इथं तयार झालेली होती आणि मस्त अगदी चिकन, भाकरी, भात, सोलकढी आणि कोशिंबीर असा छान असा हा मस्त मेनू आमचा संडेचा तयार झालेला होता. तर चिकन बनवण्याची पद्धत तुम्ही नक्की बघा, मस्त अगदी चिकन इथं तयार होतं. तर तुमच्याकडे कुठल्या वेगळ्या पद्धती असतील तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर मी माझं ताट वाढून घेतलेलं, त्याच्यामध्ये चिकनचा रस्सा घेतलेला, कारण चिकनचे पीस आहेत ते मी खात नाही. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी मस्त अशी वाटी भरून सोलकढी घेतलेली. तर सोलकढी पण अशी, ही सोलकढी आहे ती थोडीशी आंबटसर असते. काही ठिकाणी गोड्या चवीची पण सोलकढी बनवतात, त्या सोलकढीची रेसिपी वेगळी आहे. तुम्हाला जर ती रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.